ब्रह्मदेवा जगाची पिला झाली आम्हाला सांगता आणि तुला म्हणता आपल्या वर्ष व्हाया. अरे आणूया का नको नको थांब द्या. पोरगी एकदम मजा करता देवा. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज असं आमच्या गावची जत्रा आणि आता आम्ही जातो. आता पालखी असतली. मग आधी आपण व्हिडिओ बनवलो दिंडी भजनाचं वगैरे. आता पालखी असतली, तर आता आपण जातो पालखी. तर चला जाऊया पालखी. आज आपल्या कालिका देवी मंदिरात पण जाऊचा आणि त्याच्यानंतर दहीकाल वगैरे असतं. तर चला जाऊया. आपले लकी कांबळी वाट बघतात तिकडे. चला तर आता दीपोत्सवाचा कार्यक्रम चालू होता या साईडला. त्याच्यानंतर पालखी सोहळा चालू आहे. मित्रांनो, आपले पराग कुबल यूट्यूबर यांनी हजेरी लावल्याने आमच्या इकडे दहीकाल्यात. स्वागत आहे तुमचा आमच्या अडी गावात. स्वर्गीय कोकण यूट्यूब चॅनल. चला दर्शन घेऊया. आधी लकी कांबळी पण आले आहेत, पण तेव्हा व्हिडिओच नाही चालू केला आम्ही. आता तो खेळणी घेतात बाबू आणि तो गावलो तुका. चल असो सोडलेलो असलो त्या पुढे स्वार करून तो बाजू होतो जसं आतापर्यंत नावलौकिक करून घेतलं तर नावकरण करून घेऊ जी काय मर्यादा असा त्याप्रमाणे वार्षिक संपादन होता. तसं पदापसार देता असं तसं आतापर्यंत सगळ्यांचं सांभाळ केलं त्याच्या पुढे सांभाळ कर आणि वार्षिक चांगल्या प्रकारे संपादन करून दिली एकदम कल्याण करेल. तर मित्रांनो, आता पालखी प्रदक्षिणा चालू आहेत. आता देव बाहेर निघतील आणि जातील पहिले कालिका देवी मंदिरात, त्याच्यानंतर पावनाई देवी मंदिरात, त्याच्यानंतर इकडे येऊन पालखी होईल.
देव निघाले खाली कालिका देवी मंदिरात आणि हे सगळे मेस्त्री कुटुंबीय व सुतार कुटुंबीय खाली देऊळवाड्यातील ते लोक सगळे इकडे दर्शन घेते. लाव 4 वाजता कोण खाली येतो हो येतो खाली नाही ना फुटा तो. तर आता देव धावत येतात. आम्ही आता इलो कालिका देवी मंदिरात. गावकर उभे होते बघ पाहुणे तुमचे. तू कर. अरे आपण पण ट्रेंड करायचो कर. अरे हुशार. गजानना गणराया आदिवस्तु गजानना गणराया टाळी मारलेली असा आज भारत येऊन अतिशय शृंगार राठी लिहिलेली असा शिवपाळ जवळशी तो आपल्याकडे सांगणा करतो धर्मेंद्र कलिकरची कपड्यात आलो क्षमाकर कसं तोसली पावडी खालून ठेव कलिकर भागापासून पावणे असतात नसली आणि दुसऱ्या जळामध्ये कष्टी पातळीत असते आज भारतात चढून झपसलो कधी घरात पाडू घालून होता तसं शिवपाळीच्या हाताबारात हा मेळे असतील ते मेळे लोकांचे भोक होय शिवपाळी लेकरांच्या सकाळी हातापाय सांभाळ कर आणि लेकराच्या वार्षिक एकदम काढण्यात पिशवी दे दादा. ए दादा पिशवी दे. पहिले पिशवी दे. ट्रेंड करताय बा. असे नाही रे तू ते काय हे बसणार नाही तुझी बीट बसणार नाही त्याच्यात. सबस्क्रायबर थँक्यू. चांगले असतात ना व्हिडिओ. थँक्यू. 2 तारखेक माझ्याकडे स्लॅब घालू घेऊचो अकडे बघ थोबड दाखव तुझा. अरे दाखव बघ. हा यायचा उद्या नाही 2 तारखेक. उद्या आमका काय जागरण नाही काय.
तर मित्रांनो देव आता धावत येतले आणि इकडे पाहुण्याच्या मंदिरात जातले. ओय, ओय, ओय. इथून केलं सर काय झोपा नव्हता वाटतं झोपलेलं काय मी डोळे वाटतं झोपल्यासारखे. बाबा देवा समाता नागेश्वरा ब्राह्मणा कालिका देवी पाताची पाहुणा वराचा प्रभुदाता सर्व सुखाचा तू प्रभुदाता विद्येचा देवा जनजीवनिया तूच शुभ करा शुभ दिन फुलवावा कर्पूर गौरा गणनायक तू कर्पूर गौरा गणनायक तू गाऊनी तव कमला वंदितो तुझला गजवदना वंदितो तुझला गजवदना वंदितो तुझला गजवदना. बाबा देवा समाता नागेश्वरा ब्राह्मणा कालिका देवी पाताची पाहुणा
बाबा समता नागेश्वरा वाल्मिकी कालिकादेवी भावाच्या पूर्वसा पूर्वसंबंध पूर्वाच्या अधिका पाच तत्वा भावाकाची जिकोतो हात पाहुणाय पूर्वी समता गावडी देवा गावडी चाळ्या आठ भावाच्या पूर्णता हात तयार करण्यात मेक्षाम तयार करण्यात पाटील इतिहासा प्रमाण हात तयार करण्यात जो काय हात तयार करण्यात तुझ्या ताब्याची हात तयार करण्यात जी काय घोटीपान भरून हात तयार करण्यात लेकरां सेवा केली असतात ती सेवा मान्य करून घेऊन लेकरातून पोहऱ्याची पोट करून देऊन राखा नपलिकाने सामील होऊ मी म्हटलं काय गाणं म्हणतो नाही ना ते गाणं
रंगारे गणपती रंगे उडी नरपती रंगे उडी नरपती पाने दोरी पाने दोरी यावे राधा उडी सवरी जळाली एक रंगा जळाली एक रंगा जळाली एक रंगा जळाली एक रंगा आगे नमन हे राधा आगे नमन हे राधा आगे नमन हे राधा नमन हे राधा जय शंकर शिव हर हर जय शंकर शिव हर हर जय शंकर शिव हर हर कोणाक शोधतो दीपक असतो काहीतरी चल भज भज मनुजा
तर मित्रांनो हे बघा आहे मगासपासून जो एकटंच फिरता श्रेयश. हे बघ बप्या काय काय घेतलास, काय घेतलास रे? हा काय घेतलास? हे बाईक ओळखलं नाही तू? बघ बरं काकांचा चेडू. हे काय हव्या तू? तो काय हव्या? आईस्क्रीम? तू सांग मला, नाही तर उपाशी ठेव तुला बा पुस्तक. सांग माका काय हवंय आता. हा तुका जाऊचा मेहनत पेचात तुम्ही गेला असतं. हा झाला ना आता मला जाऊ नको. 7वी एक काम करा आमच्या रेवा चिकल मळू. पोरगी एकदम मजा करता देवा. काय तसं आईस्क्रीम गिस्क्रीम काय खावचा तर खाऊन घे. मग काय खातालं? पाणीपुरी. हे बघतो या हा हे खाऊ द्यावे या. हे मजाच करतो जीवाची. पैसो खर्च करतो चाले. अभि अरे पळतात सबस्क्रायबर आमचे. बघ आमचे व्हिडिओ बघतात एवढे, नाहीतर काय. आणि फिरतात गो काही गेलो तो बघ. आपले सबस्क्रायबर जुने, सगळ्यात जुने सबस्क्रायबर कसे असतात आमचे व्हिडिओ? साधारण बरे असतात ना? हा आम्हाला खूप खूप आवडतात, छान असतात. असं बरोबर. थँक्यू हा, थँक्यू. वाढदिवस आहे ना रे तुझो? वाढदिवसाच्या शुभेच्छा. त्याच्याबद्दल आमका पार्टी दे आता. हे जितके होते त्यांना सगळ्यांका. सृष्टी पाणीपुरी घेता. हे बघ चायनीज वाली. बाबू खाया त्याकडे गेलो आणि आम्ही आता पाणी घे. सृष्टी घे. फेवरेट हा सृष्टीची फेवरेट पाणीपुरी. माका नाही, मी खाणे नाही माहिती ना. खा तू मला बघा. टोचको बिस्को लागात झाला रे. तो बघ डायरेक्ट चमचमींचो मारा नाही मानता एकदमच. उमेश अडकर खाजा भजी फरसाण. आणि इकडे चालू आहे भजी. अगे भजी बन. मी म्हटलं भजी तळूची चालू असेल काय आहे. इकडे कांदो किस्त स्पेशल कांदा भजी अडकरांची. बटाटा ती काय ती सोडा तरी सोडलं ती भांडीत घासता. वडे मात्र तयार होत. काय म्हणता वडे वय? चायवालो चायवालो. गरमागरम कांदा भजी. म्हणता मी दिसलंय काय व्हिडिओत? तर तू पहिली दिसलंस. हे आपले प्रवीण काय नाव तुमचं? हां आता हे सगळ्यांना मार्गदर्शन नाही, हे नाश्ता देतील. मार्गदर्शन लांब राहूला तर हे सगळ्यांका द्या नाश्ता. हे बघ ह्यो स्पॉन्सर मी देते. तू काय झालं? आमचं एक जुनो शाळा मित्र, खूप वर्षांनी भेट आपली.
बऱ्याच वर्षांनी ना आय थिंक 20-25 वर्षांनी भेट झाली. 20 वर्षांनी तरी भेट झाली. बाकी काय मजेत ना? भेटत राहूया. तर आम्ही शौर्यासाठी आता घेतो हे बटाटाचे काय म्हणतात रे का हे काय म्हणतात रे का स्प्रिंग रोल. पोटॅटो स्प्रिंग रोल नाव लक्षात राहून नाही त्याचा. शौर्यासाठी शौत्या आणि कसं लागतं माका सांग. याला गरम आहात तोंड भाजात बापूस म्हणत. हां चल मारण देत आवशीकडे जाऊन खा. थांब धावा नको. तर आम्ही आता उशी घेऊया ना. उशी बघूया उशी माहिती आहे घे. काय म्हणते झाला फिरा हां मग काय हां असेवालेच घेते गोलवाले नको घेऊ. ते बघ पुढे पण असं ते मस्त 100 रुपये जोडी येते ती का इथे मस्त. बाकी तू घेतला हे भारी आहेत. हे आम्हाला गिफ्ट काय हे आम्हाला गिफ्ट. आम्ही पहिली शॉपिंग केलं उशी नवीन दुकानवाले. चल राजा दुकानवालो ए बाबू ए मुळीक चल फिराक चल जाऊया फिराक. हातीन बरात काय काय घेतलंय ना. हातीन बरोबर तो बीप सूप बीप सगळं घेतलंय. हे काय म्हणतो तुका मगाशी विचारून गेलोय माका सांगले निलो नाही अजून. आरामात येतो तो म्हटलं येऊन देत आरामात. काय मग हे पाहुण्यांका काय लागतं ना. बाय बाय काय वया हो शौर्या काय घेतोस बाबा. दुकानं इली आहेत सगळी बांगडे बिंगडे असं काय वया गो बरा काय वया तुका आता सांग. अरे पण जय आमचो देव आहे ना थंय जागा कमी असा विषय. हे बघ आयला हे मेले चरतच हे बघ आयला हे पराग हे बघ. तर आम्ही इलो आमच्या हॉटेलात काय गरम गरम माहिती तू देतलो तरी म्हणा का दसऱ्यान आणल्या आणि दुसरोच स्पॉन्सर अकडे खबर दाखवतून जावे. इकडे तयार होतात भजी झाली. भजी करूची होत आता ही हे दसऱ्या भजी. घेऊन ठेव आता आणि ते दादा नारळ घेऊ आधी घेऊ अजून खूप काम आहे.
अरे आणूया थांब. नाही नको नको थांब द्या बाई. एक मिनिट एक मिनिट शाल बघा शाल बघा शाल. पुढे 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 हात लागला. पाण्याची कशी द्या. तर मित्रांनो आता देव आतमध्ये येतील आणि त्याच्यानंतर दहीकालो चालू आहे. तर बघा इकडे सेल्फी पॉईंट बनवला आहे आणि आपले मोठे सबस्क्रायबर, खास सबस्क्रायबर माझा सेल्फी काढतोय. मस्त मस्त सेल्फी काढा. हे डायरेक्ट सायकलवर बसलो तर काय प्रॉब्लेम हा? काय नाही होत याला, मजबूत आहे ते.
तुमका समजा नाका उठलं इंग्लिश भाषेत आपल्या करता पाहून मला नाही करू काय करतो दारू घेते दारू कसली होईल दारू म्हटली काय तुमचा कसली होईल आमका नको कसली होईल आता नको या घेतले 12 दारू हा भरतो हा आणि मला सावधाचे काम नको पटकन नियम द्या बरोबर आम्हाला केला सापला खालायले युद्ध सगळा घराचा असा ती तळी खाली माणूस भरतो आपल्या शिवापाशी तुझ्या तोंडात कसं लागायचं नाही गावात नाही चाराच्या आधारे आता देवाला लागतो चला तर मित्रांनो, आता मी जात आहे घरी आणि आता योग लागली झोप, त्यामुळे आता पुढचं हे करू काय दाखवू गावाचं नाही. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.